गोंयांत सत्ता मेळोवप हो शिवसेना आनी गोवा सुरक्षा मंचाचो हेतू ना, जाल्यार गोंयांत नवीन बदल घडोवपाचो हेतू आसा। रोखडीच गोवा सुरक्षा मंच आनी शिवसेनेची अधिकृत युतीची घोषणा जातली अशी माहिती शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे हांणी दिल्या। हालींच शिवसेनेचे खासदार राऊत हांणी गोवा सुरक्षा मंचा वांगडा युती जातली म्हूण घोषणा केल्ली। त्या निमतान शेनवारा शिवसेना प्रमुख आनी गोवा सुरक्षा मंचाचे फुडारी वेलिंगकर हांची बसका जाली। आज आम्ही गोव्यामध्ये भेटलेलो आहोत। गोव्याची भाषा, गोव्याची संस्कृती आणि गोव्याचा संस्कार हे कुठे हरवत चालले की काय असं आम्हाला सगळ्यांना वाटते। आणि मुळामध्ये ही सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत, एका विचारधारेने प्रभावित होऊन अख्खं आयुष्य त्यांनी गोव्यामध्ये वाहून टाकलेलं आहे। आणि अशा पद्धतीने काम करताना त्यांना ज्या वेळेला एक विचार मनामध्ये आला की अरे ज्याच्यासाठी आपण काम करत होतो ते काम हे नाहीये। आणि मग आम्ही भेटल्यानंतर आमच्या दोघांच्याही लक्षात आलं की आमचे विचार आणि विचारधारा म्हटल्यानंतर कामाची पद्धत ही एक आहे। मुळामध्ये नुसतं सत्ता मिळवणं किंवा खुर्च्या मिळवणं हा आमच्या दोघांच्याही भेटण्यामागचा उद्देश नाही, तर गोव्यात काहीतरी चांगलं घडवावं म्हणून आम्ही आज पहिल्या प्रथम भेटलेलो आहोत। आणि मला खरंच सांगायला आनंद होतोय की ही भेट अत्यंत चांगली झालेली आहे। अधिकृत युती ही लवकरात लवकर आम्ही जाहीर करू, पण मला असं वाटतं विचाराने आणि मनाने आम्ही दोन्ही पक्ष म्हणून एकत्रित आलेलो आहोत। म्हणावं लागणार गोव्याची संस्कृती आणि गोव्याची अस्मिता ही शुद्धरित्या भारतीय अस्मिता आणि भारतीय संस्कृती आहे, ती टिकली पाहिजे। इथे 450 वर्ष गोव्यावर पोर्तुगीजांनी राज्य केलं आणि डिनॅशनलायझेशन ही प्रक्रिया जी आहे ही त्या काळी सुरू झाली, अजूनही ही प्रक्रिया सुरू आहे आणि त्याला भारतीय जनता पार्टी खतपाणी घालत आहे असा माझा आरोप आहे। अनेक मुद्दे असे आहेत की देशाची संस्कृती जी आहे, जी आपण गोव्याने आत्मसात केली आणि टिकवून ठेवली अनेक वर्षांपासून, तर ती खंडित होते की काय सत्तेच्या आधारावर। अशा पद्धतीने एक रिअलायझेशन जे आहे हे गोव्यातील जनतेला झालेलं आहे। त्या दृष्टीने काहीतरी ठोस केलं पाहिजे, ठोस पर्याय दिला पाहिजे, लोकांच्या समोर आणला पाहिजे। आणि तो पर्याय केवळ निगेटिव्ह नसून पॉझिटिव्हली सत्ता मिळवेल आणि यासाठी सत्ता मिळवेल। गोव्याची संस्कृती आहे, गोव्याच्या स्वाभिमान ज्यांच्याबद्दल ठेवावा अशा मातृभाषा आहेत आणि अन्य काही गोष्टी ज्या गोव्याच्या इमेजशी प्रतिमेशी निगडीत आहेत, यांचं रक्षण जर करायचं जर असेल तर त्याच्यासाठी ठोस पर्याय आम्हाला द्यावा लागणार। या बाबतीत आमचं आणि उद्धवजींचं एकमत झालेलं आहे। तपशील जो आहे हा अजून ठरलेला नाही, पण थोड्याच काळात हा तपशील जो आहे तो लोकांसमोर येईल आणि आपण सगळेजण त्याला सामोरे जाऊ असं